फक्त मराठी टीव्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, श्री गणेशाय नमः. मी धनंजय गद्रे गुरुजी राशी भविष्य कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक 23 सप्टेंबर 2021 प्लवनाम संवत्सर वार गुरुवार भाद्रपद कृष्ण द्वितीया. आजच्या दिवसाला विषुव दिन अशी सुद्धा एक नामाभिधान आहे. आज आपला ज्याला आपण पितृपक्ष म्हणतो म्हणजे पितृदेवतांचं स्मरण करण्याचा जो 15 दिवसाचा कालखंड, त्यातली आजची द्वितीया, आजचा दुसरा दिवस. आज गणपतीच्या उत्सवानंतर आपण सगळेजण एक वेगळा आनंद व्यक्त केलेले, आणि आता जसं आपण भगवंताचं पूजन करतो, गणपतीचं पूजन करतो, तसं भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध प्रांतामध्ये या भाद्रपद मासामधल्या दुसऱ्या पक्षामध्ये म्हणजे कृष्ण पक्षामध्ये आपल्या पितृदेवतांची उपासना केली जाते. राशीचक्रातली पहिली रास मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा जाणार आहे. आपण कोणतेही कार्य धडाडी न करता उत्साही असता. सकाळच्या वेळी एखाद्या महत्त्वाच्या कामानिमित्त आपल्याला काही प्रवास करायला लागणार आहे, यामुळे आपल्याला थोडासा नाराजीचा क्षण येऊ शकतो. कारण मनात काहीतरी एक ठरवतो आणि दुसरंच घडतं, त्यावेळेला आपल्याला सगळ्यांनाच अशी नाराजी येते. पण ही काही वेळ आपली टिकेल आणि आपण त्या कामामध्ये हिरिरीनं भाग घ्या. आज आपल्या राशीकरता शुभ रंग पांढरा आणि शुभ अंक 9 आहे. आज द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र आपण 108 वेळा म्हणावा, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास वृषभ रास. छप्पर फाडके आनंद देणारा आजचा दिवस आहे. आज सकाळी आपल्यापैकी जे कोणी डॉक्टर किंवा वैद्य किंवा या संबंधित पेशाशी निगडित असतील त्यांच्याकरता काहीतरी गौरवाचा क्षण येण्याची शक्यता आहे. आपण अनेक दिवस केलेली सेवा याकरता हा गौरव असेल, त्यामुळे आपण आनंदी असाल. आपल्या राशीकरता शुभ रंग निळा आहे आणि शुभ अंक 2 आहे. आज आपण नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 110 वेळा म्हणावा, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास मिथुन रास. मिथुन राशीकरता संमिश्र स्वरूपाचा आजचा दिवस आहे. आज आपण एखाद्या बरेच दिवस प्रतीक्षेत असलेल्या व्यवसायामध्ये काही थोडा विलंब लागतोय असं आपल्याला वाटेल, त्यामुळे थोडीशी नाराजी येण्याची शक्यता आहे. पण अशी म्हण आहे, देर आहे दुरुस्त आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागो पण ते काम यशस्वी होवो या मनातल्या इच्छेनं आपण आनंदित व्हाल. स्वतःच्या मनाची समजूत करून घ्या. आपल्या राशीकरता शुभ रंग पिवळा आणि शुभ अंक 4 आहे. आज आपण गुरुचरित्रामधला 4th अध्याय वाचावा, आनंद प्राप्त होईल, त्याचा अनुभव घ्यावा. राशीचक्रातली पुढची रास कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींकरता
आजचा दिवस हा धकाधकीचा आणि धावपळीचा आहे. आपल्या काही परिचयाच्या व्यक्तींसंदर्भात ही धावपळ करावी लागेल. धावपळी करता आपण नेहमी तयारच असता आणि दुसऱ्याची मदत करणं हा आपला स्थायी भाव आहे, त्यामुळे आपण ही जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारा. आपल्यापैकी जे कोणी कलाकार किंवा अभिनय क्षेत्राशी निगडित असतील त्यांच्याकरता काही सुसंधी आज येणार आहेत, त्याचा आपण लाभ घ्यावा. आपल्या राशीकरता आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक 8 आहे. आज आपण महिम्न स्तोत्राचं पठण करावं किंवा श्रवण करावं, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास सिंह रास. सिंह राशीकरता आजचा दिवस हा भरभराटीचा आहे. बरेच दिवस आपण एका उपक्रमामध्ये काम करत आहात आणि आज तो उपक्रम यशस्वी झाला असं आपल्याला अनुभवायला मिळेल आणि त्यामुळे आपण आनंदित व्हा. आपल्या राशीकरता शुभ रंग भगवा आहे आणि शुभ अंक 8 आहे. आज आपण ओम नमो भगवते हनुमंताय हा मंत्र 48 वेळा म्हणा, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास कन्या रास. कन्या राशीकरता आजचा दिवस हा थोडासा धावपळीचा आणि नाराजीचा असणार आहे. एखाद्या मनातली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपण कोणावर तरी राग धरला असेल, परंतु ज्या वेळेला या रागाचं कारण आपल्याकडेच होतं आणि तो कारण नसताना असलेला राग होता हे आपल्या लक्षात येईल, तेव्हा आपण संपूर्णपणे आनंदित व्हाल. आपल्या राशीकरता शुभ रंग हिरवा आणि शुभ अंक 5 आहे. आज आपण शम शनये नमहा हा मंत्र 108 वेळा म्हणावा, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींकरता आजचा दिवस हा आनंदाची बरसात करणारा आहे. आपल्याला असं वाटेल की आपण सगळ्या संधी एकदमच आपल्या जवळ येतात की काय, असा काहीसा एक विलक्षण आनंदाचा आपण अनुभव आज घेणार आहात. परंतु संधी आणि आपलं कार्य या दोन्ही गोष्टींची योग्य सांगड जेव्हा होते त्यावेळेला यशाची प्राप्ती होते आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीची घाई करण्याची सवय नाही. प्रत्येक निर्णय हा संयमानं घेण्याची आपली वृत्ती असल्यामुळे आज जी संधी आपण निवडाल ती नक्की यशदायी ठरणार आहे. आपल्या राशीकरता शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक 3 आहे. आज आपण ओम नमः शिवाय हा मंत्र 77 वेळा म्हणावा, आनंद प्राप्त होईल, त्याचा अनुभव घ्यावा. राशीचक्रातली पुढची रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीकरता आजचा दिवस हा एक पर्वणी काळ आहे. आज आपण नोकरी या संदर्भात जर काही नवीन शोध घेत असाल तर बरेच दिवसाच्या प्रयत्नांचं यश आज मिळालं असं आपल्याला जाणवेल. आज आपल्या राशीकरता शुभ रंग भगवा आहे आणि शुभ अंक 4 आहे. आज आपण गुरुचरित्रामधला 3रा अध्याय वाचावा, आनंद आणि समाधान प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास धनुरास. धनुराशीकरता छप्पर फाडके आनंदाचा आजचा दिवस आहे. आज ज्या
प्रकल्पामध्ये आपण अनेक दिवस लक्ष देऊन आहात तो मार्गी लागल्याचं आज आपल्याला समाधान मिळेल आणि त्या संदर्भात लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्याची पूर्तता त्वरित होईल. काही शंका असेल, काही अडचण असेल तर आपण नेहमी ज्येष्ठांचा सल्ला घेता, त्यामुळे आपण समाधानी असाल. आज आपल्या राशीकरता शुभ रंग लाल आहे आणि शुभ अंक 2 आहे. द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र 125 वेळा म्हणावा, आनंद प्राप्त होईल, त्याचा अनुभव घ्यावा. राशीचक्रातली पुढची रास मकर रास. मकर राशीकरता आजचा दिवस हा संमिश्र स्वरूपाचा आहे. आपल्यापैकी जे कोणी कीर्तन क्षेत्राशी निगडित असतील त्यांना उत्तम अशा प्रकारच्या काही चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण समाधानात असाल. संध्याकाळच्या वेळी एखादी अनावश्यक जबाबदारी पडल्यामुळे थोडे आपण काळजीग्रस्त व्हाल, परंतु संयमी स्वभाव असल्यामुळे ती काळजी त्वरित नष्ट होईल. आज आपल्या राशीकरता शुभ रंग पांढरा आणि शुभ अंक 3 आहे. आज दत्त बाबांनी या स्तोत्राचं आपण पठण करा, समाधान प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास कुंभ रास. कुंभ राशीकरता आजचा दिवस हा धावपळीचा पण आनंदाचा आहे. ही धावपळ आपल्या नातेवाईकांकरता किंवा आप्तेष्टांकरता करावी लागल्यामुळे आपल्याला धावपळीमध्ये सुद्धा आनंद असेल. दुपारनंतर आपल्या काही प्रियजनांच्या भेटीगाठी होतील आणि त्यामुळे आपण समाधानी असाल. आज आपल्या राशीकरता शुभ रंग निळा आणि शुभ अंक 7 आहे. महिम्न स्तोत्राचं पठण किंवा श्रवण आजच्या दिवसामध्ये आपण करावं, आनंद प्राप्त होईल. राशीचक्रातली पुढची रास मीन रास. मीन राशीकरता आजचा दिवस हा पर्वणी काळ आहे. आपल्यापैकी जे कोणी वेशभूषा किंवा रंगभूषा या क्षेत्राशी निगडित असतील त्यांच्याकरता एखादी उत्तम अशी संधी प्राप्त होणार आहे आणि बरेच दिवस आपल्या मनावरती असणारं दडपण कमी व्हायला मदत होणार, त्यामुळे आपण आनंदी व्हाल. आपल्या राशीकरता शुभ रंग पिवळा आहे आणि शुभ अंक 5 आहे. आज आपण श्री दत्तात्रेय अवधूताय नमः हा मंत्र 70 वेळा म्हणावा, आनंद आणि समाधान कसं प्राप्त होतं याचा अनुभव आपण घ्या. आज वार गुरुवार, पैठणचे संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची आपण एक छान कथा आज बघणार आहोत. कथा जरी छोटीशी असली तरी सुद्धा एकनाथ महाराजांच्या सर्व गुण संपन्नतेचा आपल्याला याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा अभ्यास होतो. शांती ब्रह्म अशी पदवी असलेले नाथ महाराज पैठण क्षेत्राचं वैभव आणि पैठण क्षेत्राला आध्यात्मिक दृष्टिकोन फार मोठा. पुरातन काळापासून हे पैठण क्षेत्र प्रसिद्ध. आपल्या सर्वांना माहिती आहेच की एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी हे देवगिरी किल्ल्यावरती सुभेदार होते आणि त्यामुळे त्यांचा थाट वेगळाच होता. एकनाथ महाराजांना लहानपणी जेव्हा त्यांना शिकवणाऱ्या गुरूंकडून काही त्रास झाला,
ते लहान वयातच एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींना आपले गुरु मानले आणि जनार्दन स्वामींनीही एकनाथांना आपला शिष्य मानले. गुरु आणि शिष्य हे नातंच असं आहे. जितकं गुरुच्या भेटीची ओढ शिष्याला लागते तितकीच शिष्याच्या भेटीची ओढ गुरुलाही लागलेली असते. आणि म्हणून एका जनार्दनी एकनाथ महाराजांच्या प्रत्येक अभंगाच्या शेवटी आपल्याला हा शब्द बघायला मिळतो. म्हणजे गुरु आणि शिष्यांचं हे दृढतर नातं या जोडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण आज जी कथा बघणार आहोत ती एकनाथ महाराजांच्या शूरतेबद्दल आहे. बऱ्याच जणांना ही कथा माहिती नाही, परंतु एकनाथ महाराज जेव्हा देवगिरीच्या किल्ल्यावरती जनार्दन स्वामींकडे राहिले तेव्हा जनार्दन स्वामींनी फक्त आध्यात्मिक शिक्षणच त्यांना दिलं नाही तर समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, राजकारण, युद्धनीती, घोडेस्वारी, तलवारबाजी सगळ्याचं शिक्षण दिलं. म्हणून म्हटलं जातं की योग्य गुरु असेल तर शिष्यही तसाच घडतो. जनार्दन स्वामींचं वैशिष्ट्य असं होतं की जनार्दन स्वामी साक्षात दत्तगुरूंशी वार्तालाप करायचे आणि त्यामुळे अशा आध्यात्मिकदृष्ट्या आणि राज्यशास्त्रात सुद्धा प्रबळ असणाऱ्या गुरूंकडे एकनाथ महाराजांचं शिक्षण झालं. झालं असं, एकदा पहाटेच्या वेळी एकनाथ महाराज किल्ल्यावरती फेरफटका मारत होते आणि त्यांच्या असं लक्षात आलं की काही समाजकंटक हे त्या देवगिरीच्या किल्ल्यावरती चढाई करण्याकरता सिद्ध झालेले आहेत. म्हणजे युद्धच म्हणा ना. आता अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण झाली की जनार्दन स्वामींना याची बातमी द्यायची. जनार्दन स्वामींनी जी काही लढाईची व्यवस्था किल्ल्यावरती केलेली आहे त्यांनी लढाई करायची असा हा प्रघात होता, परिपाठ होता. आणि म्हणून एकनाथ महाराज जनार्दन स्वामींच्या ठिकाणी दाखल झाले. ब्राह्ममुहूर्त होता आणि ब्राह्ममुहूर्तावर जनार्दन स्वामी ध्यानस्थ बसलेले होते. आता ध्यानस्थ बसलेले आपले गुरु या ध्यानामधून त्यांना कसं उठवायचं हा प्रश्न एकनाथ महाराजांसमोर पडला. आणि या एकनाथांनी विचार केला की आता जे काही संकट आलंय त्याच्याकडे मलाच बघायला पाहिजे. बघा, म्हणजे संतांनी आपल्याला असं शिकवलं की ज्या वेळेला आपल्यावरती अन्याय होईल त्यावेळेला त्या अन्यायाला सडेतोड उत्तर द्यायचं. धार्मिकता, भगवंताचं अधिष्ठान हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं, परंतु अन्यायालाही तितक्याच प्रबळतेनं उत्तर द्यायचं. आणि मग काय बघता, घनघोर लढाई सुरू झाली. या घनघोर लढाईमध्ये ज्या समाजकंटकांनी त्या देवगिरीच्या किल्ल्यावरती हल्ला केलेला होता त्यांना परतवून लावण्यात आलं आणि युद्धामध्ये हे सगळे विजयी वीर 3-4 तासाच्या लढाईनं त्या देवगिरीच्या प्रमुख प्रवेशद्वाराजवळ येऊन दाखल झाले. तोपर्यंत जनार्दन स्वामी आपली पूजा वगैरे आटोपून त्या मुख्य द्वाराजवळ उभे होते. हातामध्ये एक मोत्याचा कंठा होता. आता सगळ्या सैन्याला आश्चर्य वाटलं की जनार्दन स्वामी तर हातात कंठा घेऊन उभे आहेत, मग हा जो युवक घोड्यावर बसलेला आहे तो कोण आहे? ज्यानं इतका पराक्रम गाजवला हा युवक तरी कोण?
आणि त्या युवकाने तो जो जिरेटोप घातलेला होता आणि ती लढाईची सगळी जी आयुध घेतलेली होती ती खाली ठेवली, घोड्यावरून खाली उतरला आणि बघितलं तर एकनाथ महाराज, सगळ्यांना आश्चर्य वाटलं की एकनाथ महाराजांनी ह्या युद्धाचं नेतृत्व केलं होतं, त्या समाज कंटकांना परतवून लावलं होतं. एकनाथ महाराजांच्या पाठीवर शाबासकीची थाप जनार्दन स्वामींनी दिली आणि तो कंठा बक्षीस म्हणून दिला. म्हणजे युद्ध आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी तितक्याच योग्यतेनं येणारे हे एकनाथ महाराज. आणि शांती ब्रह्म असून सुद्धा ज्या वेळेला अशा प्रकारची परिस्थिती येते त्यावेळेला युद्ध करायलाही मागे पुढे पाहत नाहीत, ही आपल्याला दिलेली संतांनी शिकवण आहे. आणि म्हणून संत हे आपल्या नेहमीच्या काळामध्ये श्रेष्ठ ठरतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री जनार्दन स्वामी महाराज की जय. शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय. काशी भविष्य. संतांची शिकवण आपल्याला नेहमीच योग्य मार्गाकडे घेऊन जाते आणि म्हणून आपण संतांना सद्गुरू असं म्हणतो, गुरु असं मानतो आणि त्या पथावर चालतो. संतांनी शिकवलं खटाशी असावे खट, उद्धटाशी उद्धट. म्हणजे ज्या ज्या वेळेला आपल्यावरती अन्याय होईल त्या त्या वेळेला त्या अन्यायाला सडेतोड उत्तर देण्याकरता आपण समर्थ असलं पाहिजे, आपण तयार असलं पाहिजे. अन्याय करणाऱ्या इतकाच अन्याय सहन करणारा सुद्धा जबाबदार असतो. आणि म्हणून संतांची शिकवण ही आपल्याला अनंत काळाकरता उपयोगी पडते. संत समागमे लाभे मुक्ती संशय नाही ये विषयी असं म्हटलं गेलं. आज वार गुरुवार, आज आपण धार्मिकतेचा वार, उपवासाचा वार असंही मानतो. आज आपण दत्तगुरूंचा एक छान श्लोक म्हणूया आणि आजच्या ह्या कार्यक्रमाची सांगता करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांची पूजा करण्याचा आनंदी दिवस. आज अनेक ठिकाणी गणपतीचं आगमनही होतं, दीड दिवस या गणपतीचं आनंदात पूजनही केलं जातं आणि उत्तम अशा प्रकारची त्याची पूजा आरती अशा पद्धतीनं दोन दिवसाचा एक सोहळा साजरा केला जातो. असेच भक्तिमय कार्यक्रम बघण्यासाठी आमचं फक्त मराठी भक्तिरंग यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.